जितकी गमतीशीर आहे तितकीच खूप खोल आणि विचार करायला लावणारी आहे. कविता शेवटपर्यंत नक्की बघा. ऊन खिचडी साजूकचं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12, एक नाही दोन नाही माणसं 12. घर कसलं मेलं तो बाजारात सारा. सासूबाई मामणजी नंदान दीर, सासूबाई मामणजी नंदान दीर. जावेच्या पोराची सदा पिरपिर. पाहुणे रावळे सण आणि वार, पाहुणे रावळे सण आणि वार. रांधा वाढा जीव बेजार. 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक, 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक. अन वेगळं राहायचं भारीच सुख. सगळे म्हणतात माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासूच. आणि एवढूसा जीव झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुकली नणंदबाई चुगलीत हलकी, विधभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काही मामणजींना येते, बाबांची माया काही मामणजींना येते. पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहिणण जाऊ यात अंतरच खूप, बहिणण जाऊ यात अंतरच खूप. पण वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा. दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी, फिटतील साऱ्या आवडी निवडी. दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेटकुटन दह्याची साय. त्यावर लोणकड साजूक तूप, आणि वेगळं राहायचं भारीच सुख. रडले पडले ने आबोला धरला, रडले पडले ने आबोला धरला. तेव्हा कुठं दुसरा संसार मांडला. पण मेलं मला यांचं काही कळतच नाही. महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर गहू नाही, तांदूळ आहे तर चहा नाही. यांच्याही वागण्याची तराच नवी. घोटभर पाणी द्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं तर ते खपायचं नाही, मिनिटभर कसं त्याला घ्यायचं बी नाही. स्वयंपाक करायचं मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच. भांडी घासायची मीच आणि यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडं काम झालं खूप. पण वेगळं राहायचं कळायला लागलं सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचं स्वयंपाक निदान करत तरी होत्या. म्हणजे दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारात करायला भाऊजी जायचे. कामात जावेची मदत व्हायची, नणंद बिचारी उरणी पूर निस्तरायची. आता काय कसल्या हौशी नावडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी, संपलं तूप, आणि वेगळं राहायचं कळायला लागलं सुख.